हॅलो मैत्रिणींनो, आज आपण बनवूया खोबऱ्याची छानपैकी अशी चटणी, जी आपल्याला हॉटेलमध्ये मार्केट स्टाईलनं बनवायची आहे। ही चटणी आपल्याला अनेक प्रकारे आपण बनवू शकतो, पण आज आपण मार्केट स्टाईल बनवूया। तर त्यासाठी लागणार आहे ही चणा डाळ, फुटाण्याची डाळ। ही आहे फुटाणा डाळ। ती आपल्याला प्रथम मिक्सरला त्याची पूड करून घ्यायची। हे बघा, हे अशा प्रकारे आपण ही पूड तयार करून, अगदी आपल्याला बारीक करायची नाही आहे, थोडीशी आपल्याला अशी रवाळ अशी ही आपल्याला फुटाण्याच्या डाळीची आपल्याला ही पूड करून घ्यायची आहे। आता बघा, आपल्याला याच्यामध्ये काय करायचं आहे, हे खोबऱ्याचे तुकडे घ्यायचे आहेत। इथं मी एक नारळ घेतलेला आहे, त्यात आपल्याला घालायचे आहेत आपल्या चवीनुसार मिरच्या घालायच्या आहेत तिखटाच्या। मी तर 3 मिरच्या घातलेल्या आहेत, ह्या खूप तिखट आहेत त्यामुळे। आणि एक 5-6 लसणाचे आपल्याला पाकळ्या घालायच्या आहेत। आणि यातच आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे। मीठ आपल्याला इथं अर्धा चमचा मीठ घालायचं आहे। आणि तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथं पोह्याचा 1 चमचा साखर घालू शकता। आणि आपल्याला हे छानपैकी असं ह्याच्यामध्ये कोथिंबीर पण आपल्याला टाकायची आहे। हे बघा, कोथिंबीर पण आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे। तर आता हे आपण मिक्सरला बारीक करून घेऊया। हे बघा, अशा प्रकारे आपण मस्तपैकी बारीक केलेलं आहे। तर आता हे आपण सगळं, मग अशी आपण फुटाण्याची डाळ पण बारीक केलेली, ती पण आपल्या याच्यामध्येच आपण घातलेली ॲड केलेलं आहे। तर आपण हे छानपैकी असं आपण ही अशा प्रकारे पण घट्ट ठेवू शकतो। आणि आपल्याला जर ही आणखीन थोडीशी पातळ हवी असेल तर आपण याच्यामध्ये ताक, दही किंवा साधं पाणीसुद्धा आपण मिक्स करू शकतो। आणि आता आपण याच्यामध्ये थोडंसं ताक मिक्स करूया। थोडं ताक आणि थोडंसं पाणी असं मिक्स करायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये। आपलं असं फोडणीच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडंसं 1 चमचा तेल घेतलेला आहे मी। 1 चमचा म्हणजे 1 डाव घेतलेला आहे तेल। आणि आपल्याला त्याच्यामध्ये घालायचे आहे मोहरी अगदी आपण 1 पाव चमचा मोहरी घालायची। आणि 1च चिमट आपल्याला जिरे घालायचे आहेत। आणि याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला कढीपत्ता आणि ह्या लाल मिरच्या, एखाद दुसरी लाल मिरची। हे छान असं तडतडलं, ही फोडणी द्यायची आपल्याला आपल्या या चटणीला। तुम्ही बघू शकता, मी ह्याच्यामध्ये थोडंसं अर्धा ग्लास ताक होतं आणि अगदी 1 वाटी थोडंसं पाणी असं मी ह्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे। आता ह्यावेळी आपल्याला थोडंसं मीठ आणि थोडीशी साखरेची आपल्याला टेस्ट बघायची आहे। कमी जास्त वाटलं तर आपण त्याच्यामध्ये ॲड करायचे आहे। तर झाली की नाही ही छानपैकी चटकीपट आपली मार्केट स्टाईलची चटणी। तर तुम्ही नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका। बाय बाय।